नमस्कार, मी अर्चना आरते IFN मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते। जे बेल आयकॉन आहे तिकडे आपल्याला क्लिक करायचे म्हणजे तुम्हाला सगळ्या नवीन रेसिपीजच्या अपडेट मिळणार आहेत। पण आजची आपली रेसिपी आहे पंजाबी काला चना। कढई ऑलरेडी गरम करतच ठेवलेली आहे। आपण घेऊया 3 टेबलस्पून तेल। तेल थोडंसं तापलं की आपल्याला त्यात घालायची आहे पाव चमचा हळदी पावडर। एक कांदा आपण मिक्सर मधनं ग्राइंड करून घेतलेला आहे तो घालणार आहे। त्यानंतर मीठ चवीप्रमाणे, 1 टेबलस्पून आलं आणि लसूण पेस्ट परतून घ्यायचं आहे। आणि पुदिना कधीही घेताना तो सुरीने कापू नका। इकडे एक महत्त्वाची टिप आहे, तो तुम्ही हाताने तोडून घ्या। जर सुरीने कापला तर तो काळा पडतो। आता आपण ह्यात घालूया टोमॅटोची प्युरी। आपण इथे घेतोय 1 टेबलस्पून छोले मसाला, 1 टीस्पून धना पावडर, 1 टीस्पून गरम मसाला, 1 टीस्पून लाल मिरची पावडर आणि 2 बारीक कट केलेल्या मिरच्या। आता आपल्याला हे छान असं मिक्स करायचं आहे। थोडीशी ही ग्रेव्ही होऊन द्यायची आहे। झाकण ठेवायचं आहे आणि 1-2 मिनिटं वाट बघायची आहे। बघूया मसाला तयार आहे का। मसाला तयार आहे, मस्तपैकी तेल सुटलेलं आहे। आता आपण ह्याच्यामध्ये आपण इकडे चणे उकडून घेतलेले आहेत कुकरला, ते घालूया। पाणी घालायचं थोडंसं आणि अर्ध्या लिंबाचा रस आणि हे सगळं मिक्स करायचं आहे। थोडीशी कोथिंबीर, उकळी होऊन द्यायची आहे आणि आपण झाकण ठेवूया आणि 10 मिनिटं वाट बघूया। चना मसाला इज रेडी। आपल्याला पराठ्याबरोबर हा मस्त लागणार आहे। तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट्स करायचे आहे आणि IFN मराठीला सबस्क्राइब करायचे आहे। आणि जो बेल आयकॉन असतो तिकडे तुम्ही जर क्लिक केला तर आपले सगळे नवीन व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला मिळणार आहे।